असंही एक जग असावं, एक असं जग असावं, कोणाच्याही मनात आपल्याबद्दल द्वेष नसावं. प्रेमळ नाती अवतीभवती, स्वच्छंद आणि निरागस असावं. कधी हसावं, कधी रुसावं, पण आपल्यामुळे कोणी दुःखी नसावं. आनंद, मत्सर, व्यंग, निराशा या साऱ्यांचे तरंग वेगळे, पण यामध्येही गूढ लपलेले. जे गरजेचं तेच निवडावं. क्षणाक्षणांच्या किस्सांमधूनही अगदी खरं भरभरून जगावं. पण हेही आपल्या ध्यानी असावं, मी आणि माझं स्वार्थी विश्व एकटेपणाचं कधीच नसावं. विचार तुमचे, व्यवहार तुमचा, वर्तणूक चुकीची जाण असावं. कारण आपल्याकडे बघणाऱ्या तिरस्कारी नजरा, त्यात घरच्या संस्कारांचं लांछन नसावं. एक विक्षिप्त बुद्धी सारं काही हिरावून घेईल कधी, याचंही थोडं भान असावं. आहे खूप काही, ओढ, जिद्द, संयम, त्यासाठी खपणाऱ्या आईबाबांची, त्यांच्या मेहनतीचं चीज करावं. उन्हाळ मजा मस्तीचे दिवस वेगळे, पण जे आयतं मिळतंय ते कधी आम्हीही मिळवू, त्यासाठी शिक्षणाचं महत्त्व असावं. गुरुरूपी मिळणाऱ्या दिशा, आई वडिलांची वेडी आशा, स्वतःचं मन मारून राबतात आपल्यासाठी, ऐकत नसूनही खपतात आपल्यासाठी. निदान त्यांच्या नजरेत तरी तुमच्याबद्दल कौतुक दिसावं. आपल्या चुकीची नको त्यांना शिक्षा, चार चौघात त्यांची हशा. अपमानित होऊन लज्जेचे आसू, त्याचं कारण आपण नसावं. चालणं बोलणं आहे मग खूप काही, पण त्यासाठी सुद्धा एक गणित असावं. कारण एक एक सेकंद आहे महत्त्वाचा, ओंजळ पसरून साठवून घ्यावं. जेव्हा असू एकटे, गेलेल्या क्षणांना उजाळा देताना, बांधलेल्या मुठीत आठवणींची पुंजी, त्यात फक्त आपलं चांगुलपण दिसावं. कधी हसावं, कधी रुसावं, पण आपल्यामुळे कोणी दुःखी नसावं. थोडं आईबाबांसाठी, थोडं शिक्षकांसाठी आणि त्याहून मोठं आपल्यासाठी शिक्षणाचं थोडं महत्त्व असावं.